नमस्कार, सारोमत बुलेटिनमध्ये आपले स्वागत. आज 13 डिसेंबर सकाळचे 7 झालेत. आतापर्यंतच्या ठळक घडामोडी. निर्यात बंदीनंतर कांद्याचे भाव पडले आहेत. केंद्र शासनाने कांदा निर्यात बंदी न उठविल्यास कांदा उत्पादक शेतकरी भाजपच्या खासदारांना कांदे मारण्याचे आंदोलन करतील, असा निर्णय शेतकरी संघटनेने श्रीगोंदा येथे झालेल्या नगर व पुणे जिल्ह्याच्या संयुक्त बैठकीत घेतला. शेतकरी संघटनेचे प्रणेते शरद जोशी यांच्या 5व्या पुण्यतिथीनिमित्त बैठक आयोजित करण्यात आली होती. बाजारात लाल कांद्याची आवक सुरू झाली असून भावही चांगले आहेत. शनिवारी झालेल्या लिलावात नगर बाजार समितीत लाल कांद्याला 4,500 रुपयांपर्यंत भाव निघाला. मात्र लाल कांद्याचे सरासरी उत्पन्न कमी असल्याने मिळणारा भाव देखील कमी असल्याचे शेतकऱ्यांनी म्हटले आहे. संगमनेर येथे पोलीस नाईक क्लास घेताना रंगेहात सापडला. बेपत्ता झालेली विवाहित महिला आढळून आल्यानंतर तिचा जबाब नोंदवण्यापूर्वी तिच्या पतीकडून त्याने 1,000 लाच मागितली. लाच स्वीकारताना पोलीस नाईक बीबी देशमुख यास नाशिक लाचलुचपतच्या पथकाने पकडले. ही कारवाई संगमनेर शहर पोलीस ठाण्याच्या इमारतीत झाली. रेखा जरे यांच्या हत्याकांडातील मुख्य सूत्रधार बाळबोठे याच्या घराची व कार्यालयाची पोलिसांनी शनिवारी झडती घेतली. यात काही पुरावे हाती आल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक मनोज पाटील यांनी दिली. दरम्यान मयत जरे यांच्या घरी पोलिसांनी तपासणी केली. त्या ठिकाणी आढळलेल्या पुराव्यांबाबत त्यांनी मौन बाळगले. जिल्ह्यातील तब्बल 25,500 विद्यार्थी अद्यापही शिक्षणापासून पूर्णपणे वंचित आहेत. त्यांना ऑनलाईन किंवा ऑफलाईन अशी कोणतीही शिक्षण सुविधा उपलब्ध झालेली नाही. जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या अहवालातून ही बाब स्पष्ट झाली. जिल्ह्यात करोनामुक्तीचे प्रमाण 97% पोहोचले आहे. गेल्या काही दिवसांपासून या प्रमाणात सातत्य असल्याने जिल्ह्यालाच दिलासा मिळाला आहे. सध्या 1,338 सक्रिय रुग्णांवर उपचार सुरू आहेत. या होत्या ठळ घडामोडी. सविस्तर बातम्यांसाठी वाचत राहा दैनिक सारोमत किंवा भेट द्या देशदूत .com या संकेतस्थळाला. नमस्कार.